गेली दोन महिने महाराष्ट्र राज्यात एक क्रांतिकारी घटना घडून एक नवीन सरकार स्थापन झालेला आहे. वास्तविकता हे सरकार 2.5 वर्षापूर्वी स्थापन होणार नैसर्गिक होत, पण काही राजकारणाच्या घटना अशा घडत गेल्या की हे नैसर्गिक युतीचं सरकार बनू शकलं नाही. आज हे पुन्हा सरकार बनलेलं आहे आणि सरकारचं काम हे सर्व आघाडीवर आणि सर्व पातळीवर चांगल्या पद्धतीनं चालू आहे. ज्यांना चांगला अनुभव आहे मंत्रालयातील प्रशासनाचा कारभाराचा, असे आपल्याला एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं मुख्यमंत्री मिळाले. जे विरोधी पक्षनेते मुख्यमंत्री आणि पुन्हा विरोधी पक्षनेते अशा वेगवेगळ्या भूमिकेतून ज्यांनी महाराष्ट्र राज्याचा कारभार केलेला आहे, असे देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री म्हणून या सरकारमध्ये आहे, त्यामुळे सरकार दोन महिन्यात कारभार तर चांगला झालेलाच आहे. पण मला खात्री आणि विश्वास आहे की येणाऱ्या 2.5 वर्षात हे सरकार लोकाभिमुख ठरेल, चांगलं काम करेल आणि जनतेचे सर्व प्रश्न सोडवण्याचा कसोशीनं प्रयत्न करेल, त्यांना यश येईल. पालकमंत्री आता चंद्रकांत खैरे साहेब राहत आहेत औरंगाबादला. 10 ते 15 म्हणजे आकडा बी अजून निश्चित झाला नाही. 10 झाला जागा 15 झाला, नेमका कुठला 12 11 13 काय म्हणायचं? काय तर ढगात गोळ्या मारून वातावरण भांबावून सोडाया, पलीकडे ह्यांचा उद्योग नाही, ह्यांना काही येत नाही, ह्यांना सगळं कळून चुकलेलं आहे. फक्त शेवटच्या गटांगळ्या मारतं माणूस, ह्या गटांगळ्या मारायचं काम चालू. नाराजी, तुमची नाराजी आहे, अनेक आमदारांची नाराजी आहे. सुहास कांदेंनी पण बोलून दाखवलं आम्ही कशासाठी आलो आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून कामं केले जात नाही, ते खरं आहे का? मला व्यक्तिशः असा कोणताही अनुभव आलेला नाही. मी माझ्या मतदारसंघात सार्वजनिक कामं अतिशय चांगल्या पद्धतीनं आतापर्यंत मार्गी लावून घेतलेली आहेत. तुमच्यामधलेच आमदार जे आहेत सुहास कांदे असतील, शिरसाट असतील, नाराज आहेत ना आमदार? आता प्रत्येक आमदारांच्या काही अपेक्षाही वेगवेगळ्या असू शकतात. त्या गट स्थापन होताना ह्या अपेक्षा नव्हत्या, परंतु काय होत असतंय. आता माझ्या मतदारसंघात शेजारी एखादं काम मोठं मंजूर झालं का, मला वाटतं माझ्याही मतदारसंघात व्हावं, अशा काय घटना तिथं घडल्या असतील. कांदे साहेबाला वाटतं त्या आमदारचं काम झालं माझं राहील, आणि कांदे साहेबांनी पाठलाग केला. आता कुठेही झालं, मुख्यमंत्री असो मुख्यमंत्री मंत्रिमंडळ असो, आपला आमदार म्हणून आपला पाठलागही त्या कामाच्या बाबतीत महत्त्वाचा असतो. आपण पाठलाग करून ती कामं पूर्ण करून घ्यावी लागतात आणि त्या प्रक्रियेत माझा सुहास कांदे माझा जीवलग दोस्त, ह्या एकदम जीवलग दोस्त. ती नाराज जर मनापासून असला तर मला 100% कांदे फोन आला असं करते. मला कुठं त्याची नाराजी अजिबात वाटत नाही. शिरसाहेबांचा थोडासा मंत्रिमंडळाच्या विषयानं आहे, विस्तार आहे का जायची, विस्तारात त्यांना संधी मिळून जाईल. पुणेकरांचा प्रश्न दसरा मेळाव्याच्या संदर्भानं गेले, कालच मला थोडंसं ते टी व्हीलाही बघायला मिळालं. मंत्रालयात गेल्यानंतर मी काल दिवसभर होतो, त्यात कुठे पण दसरा मेळाव्याचं वातावरण दिसून आलं नाही. अजून हा मेळावा महिना सावा मला मेळावा जवळ आल्यानंतर याचं काय नेमकं धोरण मुख्यमंत्री घेत आहे त्या दिशेनं हा मेळावा होईल. आणि हा मेळावा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचाच व्हावा का, तर शिंदेसाहेबांची शिवसेना ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेशी प्रामाणिक राहून काम करत आहे. उद्धव साहेबांनी जर ही आमच्या हिंदुहृदय सम्राटांचे विचार जर प्रामाणिकपणे राबवले असते तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर युती घडली असती, बाळासाहेब ठाकरे जिवंत असतील, युती झाली असती का? तुम्हीच सांगा मला, मी सांगत नाही, द्या उत्तर तुम्ही मला. आपण फिरकुसवादींना तर भडव्यानं घरी बसा म्हणला असतं, हा झाला त्या काँग्रेसकर भेटायला म्हणला असतं. हे बाळासाहेब ठाकरेंची
विचारधारा मोठी होती. तो बेसदाब उद्ध्वस्त 8 वर्षापूर्वी झाला ना अडचणी निर्माण खऱ्या झाल्या, मतदारसंघात झाल्या, लोकांच्या झाल्या, वैचारिक पातळीवर राजकारण करणाऱ्या लोकांना उत्तर देणं आम्हाला मुश्किल व्हायला लागलं. की तुम्ही शिवाय देत होता काँग्रेसला निवडणुकीत असं भाषण केलं ना, आता काय झालं याला गाला त्यांच्या दारात. कसं हे आहे वय एक क्रांती. आता कोणत्या गोष्टीकडे आपण कशा स्वरूपातून बघावं हे ज्या त्या आत्म्यावरून बुद्धीवर अवलंबून असतं. इतिहासात त्याची क्रांती म्हणून नोंद होणार. पण ज्यांच्या सत्ता अचानक रातोरात गेल्या, जे सकाळी उठून आंघोळ्या करत होते, आता जायचं मंत्रालयात तरी PA BA बाहेर असते, बाहेर आल्यावर कोणच नव्हतं. PA BA नव्हता, शिपाई बी का झालं गेलं एक मंत्रिपद तुमचं. ती वैतागलेली आहे, ती भ्रमिष्ठ झालेली आहे, ती काय बी बोलत्या, ती गाधार म्हणते, ती खोकी काढत्या, खोकी पेट्या गोडा कुठल्या बापाला माहिती. आम्हाला दाळेबाई पिठी भरायला खोक माहिती लागला आहे आम्हाला खोके. ज्यांची संस्कृती राजकारणाची मुळात खोक्यावर अवलंबून आहे, अशी मनोवृत्तीची खोखो म्हणून. आणि हे घडलंय ते 50 आमदारांचे 1, 2, 3 ग्रामपंचायत सदस्य होतो, एक सदस्य म्हणून दाखवाय. आम्ही राजकारण करतो. अहो 6-7 जर झालं, आपली 6 आली, समुद्री 7 आली, त्यातला एक काढून घ्यायचा म्हणलं तर रात्री राबून मिळत नाही. इथं तर 50 आमदार एका मिनटात शिंदेसाहेबाबरोबर गोवा बी गाठत्या, ती गुवाहाटी बी गाठत्या, ती पुन्हा गोव्याला येत्याची पुन्हा दणका दिली. सोप्यात होतं का? सगळ्या मनात जे होतं ते घडलेलं आहे. शिवसेना कुठली आहे तुम्ही म्हणताय ती मला कळत. मी शिवसेनेचा आमदार आहे, ही तर मान्य आहे का नाही तुम्हाला? मान्य आहे का नाही? मी धनुष्यबाणाव निवडून आलो हे होय म्हणा की आता आणि लक्ष केलं काय घडत असतं. लक्ष केलं म्हणजे काय करणार? मला पाडणार. आणि पाडायची प्रॅक्टिस या महाराष्ट्रात माझ्याकडून कुणाच आहे. 7-8 वेळा पडलो धडाधड, मी ते काळजी करत नसतो. राजकारण चालत राहणार, निवडणूक लढायची असते, जिंकायची असते, पडायचं असतं, पडलं तरी पुढं चालायचं असतं. ह्यात काय नाही, लक्ष चांगलं करावं. मी तर उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना 2 चांगलं बंगलं तिथं भाड्यानं घेऊन ठेवतो, येऊन राहावा बाबा तिथं. लोकांची कामं करा, लक्ष बघित. एक लक्ष काय नाव घेतलं रे, सकाळ सकाळी गणपती या देवळा देवा. आणि 270 मत आहेत त्याला, 2 वेळा उभा राहिले आमदार. त्या 2 त्यांना लढवल्या, 273 एकदा येतील, 267 एकदा येतील. आकडे काढून बघा. लक्ष्मण माझा दोस्त आहे, तो काय आहे पात्र, महाविचित्र पात्र आहे. माझ्याकडे येणार म्हणणार, बापू मी धनगर आहे, मी उभा राहिलो का तुम्हाला फायदा, गणपतराव पुढे जाणार. ती धनगर बापूकडे जी जात आहे ती त्यांनाच फक्त मी मतं बघतो. असल्या भानगडी करून राजकारण करणारा ती माणूस आहे, त्याने काही घेऊ नका. ते पात्र म्हणजे लक्ष देण्यासारखं नाही. मतदारसंघात दोन चौकशी करा. बाहेर एवढं बोलता, एवढं भारी बोलता, त्याची गाणी निघाले, तुमच्यावर टीका होते. तुम्ही इतके दिवस बाहेर जे बोलला सभागृहात, एक प्रश्न विचारला नाही तुम्ही, भाषण केलं नाही, असं का बरं? मग तुमच्या मतदारसंघांचे प्रतिनिधित्व तिथे सभागृहात मतदारसंघात खड्डे जास्त, खड्डे बिड्डे नसतं माझ्या मतदारसंघात. तुम्ही येऊन स्वतः बघा. एक रोड फक्त, एक रस्ता संपूर्ण मतदारसंघात, तो मोहू ते सांगोला, म्हणजे अकलूजवरनं जाणार, तो नॅशनल हायवे नितीन गडकरी साहेबांकडे आहे. आणि त्याचं 350 कोटीचं इस्टिमेट सध्या गडकरी साहेबांच्या टेबलवर आहे. ते लांबलं कशासाठी, 8-9 महिने, तर ते उड्डाणपूल तिथं रेल्वेचा करायचा का नाही? रेल्वे म्हणे आम्ही भुयार करणार. आणि आम्ही म्हणत आम्हाला उड्डाणपूल गुहार लोक, गुहारात पावसाळ्यात अडचण निर्माण होते. या भांडणात 7-8 महिने तो मागं राहिला. तो रस्ता आता या महिन्यात मंजूर होतो आहे. 350 कोटी रुपयेचा तो सगळ्यात सुंदर रस्ता तयार होतो. गडकरी साहेबांची फायनल शेवटी सही राहिली, कोण राहिला सभागृहात बोलत. सभागृहातला विषय कुठं माझा निर्माण झाला पहिल्या जाऊन, यात पुढचीच बोल. 20 जोडा आम्ही, त्याच्यावर 43 आमदार होतो, असं नाही बोलायचं. म्हणजे काय बोलायचं सभागृहात, हातवर करायला
मग सभापती म्हणते शहाजी पाटील, मग शहाजी पाटलांना उभा राहिला. आमचा हात दुखलं तरी आम्हाला उभा राहा कोण म्हणतो. आम्ही तसं म्हणजे अनेक माझे तर दुःखदायक प्रसंग ऐका की गडबड करतो. आता कालचं पहिलं अधिवेशन झालं बरोबर, माझं बॅटलं काय झालं, माझं दुर्दैव असं झालं की माझ्या नातूचं बातचं 23 तारीख पुन्हा 24 तारखेला माझ्या चोरसबाब 25 सरपंच होता, तेही 75 आणि 25 तारखेला पुन्हा तालुक्याचा एका तरुणांचा मोठा वाढदिवस. ती सलग माझ्या तारखा तिकडेच गेल्यामुळं घरी मी चाललो त्यात अधिवेशनात. बायको बी रडायला लागले, सून बी रडायला लागले, का होतं एक दिवस अधिवेशन आमचं 9 वर्षांनी पोरं झाले ती बारशाला थांबणार. त्यामुळं या अधिवेशनात पुढच्या अधिवेशनापासून मला संधी मिळणार आहे, मी चांगला बोलणार आहे, सगळे प्रश्न मांडणार आहे. आत्ता माझ्याकडे जवळजवळ 150 प्रश्न असे आले राज्याचे निवेदनाचे की ते सभागृहात मांडणं अतिशय गरजेचं आहे आणि ते पुढच्या अधिवेशनात मी व्यवस्थित मांडणार. मला मुख्यमंत्र्यांना सांगितलं का आम्हाला एक तर प्रसंग असा आहे की गणपतराव देशमुख साहेबांची श्रद्धांजली. मी आमच्या अध्यक्षांना 2 पत्र दिली, प्रतोदाना 1 पत्र दिली आणि तोंडी एक दोघांना सांगितली मला गणपतराव देशमुखच्या बोलायचं, मला बोलू द्या बरं. पण ती त्यांनी श्रद्धांजली काय करणार, थांबा काय करणार अशी वाटली की आजीदादा पुन्हा फडणवीस साहेब पुन्हा बाळासाहेब थोरात आणि विषय मिटव कुठल्याच आमदाराला बोलून कुठल्या 16 आमदार वारले. त्यांचं लॉजिक असा की 16 आमदारांना बोलायला दिलं तर दिवस नाही. या पद्धतीवर सभागृहातलं कामकाज हळूहळू चालवेन मी, त्याची माझी अडचण नाही. या पाठीमागी जोडा इकडे आहे 95 ते 99 काळात तर माझी अशी अवस्था झाली, आम्ही भांडलोय. माझा DKR जाय रोहिदास पाटला या नावला, ते आम्हाला बोलू दिलं जात नाही. माझं नाव यादीत टाकून रोहिदास आजी द्यायचं आणि पुढं गेलं एका टप्प्यावर अबकडे आमच्या जिल्ह्याचा नेता माझ्या नावावर रेग मारा ह्याला बोलू येईल. असे राजकारण आज बिघडत असतात, स्वीकारायचे असतात, चालत असतं, मला त्याचं दुःख नाही. सभागृहात जो विषय मांडायचा तो विषय आपण जाहीर व्यासपीठावर वरडून मांडू शकतो, आवाज उठवू शकतो. ते भरत गोगावले म्हणले की उद्धव साहेबांवरती काहीतरी लिंबू मारलं गेलं, लिंबू मारलं या गोष्टीवर विश्वास आहे का? कामं केलं हसवायचं म्हणून बोलले असते असले आता सरदार चंद्राव गेले कधी आपण बारका असताना आपण हायस्कूल होतो माहीत आहे का कुठं पाडण्यात असं त्यावेळे आर्मस लीला आर्मस स्ट्रॉंग चंद्राव गेला आणि आता लिंबू बघा लिंबू बघा ही जोडकत येईल. चला चला चला.